आपल्याला तूप टाकून घ्यायचं. तुम्ही तेल पण टाकलं ना तरी चालेल. मी तूप टाकून घेते. अर्धा चमच एवढं तूप टाकून घेतलंय. मीडियम गॅसवर टाकून घ्यायचं आपल्याला. एक अशी चपाती घ्यायची आणि मीडियम गॅस करून असं जास्त गरम झाला का गॅस आपण अधूनमधून मंद पण करायचं आणि क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला चपाती शेकून घ्यायची. आता आपण आलटू पालटून क्रिस्पी होईपर्यंत हा नाश्ता करून घेतलाय. तुमच्या शिल्लक चपात्या 3 असो किंवा 5 असो, अशा प्रकारे तुम्ही नाश्ता केल्यानं मुलं पण आवडीने खातील. हे बघा, मी तुम्हाला असं नाश्ता दाखवलेला आहे. किती क्रिस्पी झाले ते पण मी तुम्हाला दाखवते.